नमस्कार यूट्यूब वाल्यांनो, कसे आसात बरे मा? तर आज आम्ही घेऊन आलेलो असो आईच्या हातचे पदार्थामधला अजून एक पदार्थ जो असा कुळदाची पिठी। तर आज आहे आपल्या कुळीत भाजून भरडून त्याची पिठी कशी बनवली जाता याची कृती दाखवतली। लहानपणी आम्ही जेव्हा आमच्या आजोळाक जायचो म्हणजे असरोंडेक जायचो तेव्हा संध्याकाळी सड्यावर न इल्यावर आई आमका चुलीवरची गरमागरम भाकरी आणि पिठला खाऊ घालायची। त्याची चव निराळीच होती। हीच कृती आम्ही खादाडच्या प्रेक्षकांसाठी पण घेऊन आलेलो असो। तर ती कुळदाची पिठी कशी करायची यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करू विसरू नको आणि चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। पिठी करूची असा एक कुळीत भाजतं, कुळीत भाजून झाले की मग सांगू कुळीत भाजून झाले की हळद धणे बडीशेप त्याच्यात दळायची, त्याच्यात हे धणे घालायचे, त्याच्यात ही बडीशेप आणि त्याच्यात ही हळद। किती असं ते धणे? धणे म्हणजे थोडे चवीपुरते आपले चवीपुरते। अर्धा किलो कुळीता किती? 2 चमचे बारके धणे, 1 चमचा बडीशेप आणि थोडीशी मग अर्धा चमचा हळद। कुळीत भाजतं, कुळीत भाजते। केवढा वेळ भाजूक वेळ कुळीत? बरंच वेळ लागतो। हे आता कुळीत भाजतंय, ते भरडायचे, दळायचे आणि त्याची पिठी करायची। थोडे थोडे घेऊन भाजायचे ना? थोडे थोडे घेऊन भाजायचे। अर्धा किलो होते जवळजवळ 3-4 केपो घेऊ पाहिजे थोडे थोडे। अर्धा किलो हो। आणि लाल होऊ पाहिजे, वास येऊ पाहिजे होते तो चांगलो। खमंग वासिलो की वासिलो त्याचे भाजले एवढीच राहा पाहिजे, ना तर खराब तिने काळी होती ती। सारखे गॅसवर असेपर्यंत ढवळत राहायचे, ढवळत राहायचे लाल होईपर्यंत। लाल झाले वाशी लोकांचे ओतायचे, वाचून झाले हे ओतत आणि ते दाखव काही नवा। बस झाले। गुलाबी कलर झाडू काय होतायचे। आता दुसऱ्या वेळेचे कुळीत भाजून झाले ते ओतते, आता परत घालते भाजूक। अर्धा किलोची आपण 3 वेळा केलो ना? 3 वेळा भाजलं। हे आता ओतते कुळीत झाले भाजून। गॅस बंद कर, गॅस बंद केला ना? गॅस बंद केलं। आता हे धने शेपू जरा गरम करून घेते, त्याच गरम कढईत, त्याच गरम कढईत थोडेसेच करायचे ना? असं नाही होतो, आता निवात नाही बरी बुकी होईल। चला कुळीत आता थंड होऊ दे, नंतर भरडून दळायचे। मिक्सरवर आता शहरात जाती नाही तेव्हा मिक्सरवर डाळ आता कशी करायची ती तुमका दाखवते। 2 सेकंदसाठी मिक्सर फिरवायचो आणि त्याची भरड करायची। मिक्सरवर डाळ आता करून घेतली आहे, बघा कशी झाली आहे ती। जात्यापेक्षा वेगळी झाली, जरा भरडी जाऊ। जात्यावर कशी होतं? जात्यावर हे होतात की होता जरा भरडीला चावडा, नंतर मिक्सरला लावला। ही कुळदाची डाळ चांगली झाली आहे। आता त्याच्यात धणे बडीशेप आणि हळद घालून घरघंटीवर दळून घेणार। गरम केलेली ही धणे आणि बडीशेप आणि हळद नंतर ही हळद घातली 2 चमचे आणि 2 चमचे ना? आणि आता दळायला द्यायची। घंटीवर आता ही दळून आणायची, मग करायला तयार ना? मग पिठी करायला तयार।